माझी एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ तुमच्या आईला आणि परिचयातील त्या व्यक्तींना नक्की शेअर करा, ज्यांना ही जाणीव करून द्यायची आहे की आता त्यांनी स्वतःकडेही लक्ष द्यायला हवं, स्वतःसाठी थोडं थांबायला हवं आणि स्वतःसाठीही जगायला हवं. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी मन स्वतःसाठी जगण्याचा विचार करेल. ही कहाणी आहे अशा प्रत्येक स्त्रीची जिने आयुष्याची 40शी आणि 50शी ओलांडली आहे. काळाच्या ओघात मुलं मुली आपापल्या संसारात, नोकरीत आणि नव्या जबाबदाऱ्यांमध्ये रमून जातात. हा जीवनाचा स्वाभाविक प्रवास आहे, यात कुणाचाही दोष नाही. पण अशाच एका शांत क्षणी जेव्हा ती स्वतःसोबत एकटे असते, तेव्हा मनात दडलेल्या भावना, अपूर्ण राहिलेली स्वप्ने आणि स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव पुन्हा जागी होते. त्या अंतर्मनातील संवादाला मी शब्दांचे रूप देण्याचा एक मनापासूनचा प्रयत्न केला आहे. माझ्यात हरवलेली मी, जबाबदाऱ्यांच्या पलीकडे स्वतःशी केलेला एक संवाद. का कोण जाणे, पण मनात कुणीतरी येऊन सांगून गेले की स्वतःवर प्रेम करणे ही सुद्धा आयुष्यातील एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपण नेहमी दुर्लक्षित करत आलो आहोत. लहानपणापासून आपण परीक्षेसाठी अभ्यास, तर महाविद्यालयात करिअर घडवण्यासाठी धडपडत राहिलो आणि नकळत आपल्या आवडी-निवडी, छंद बाजूला ठेवत गेलो. एकदा संसारात गुंतलो की सांगायलाच नको. घर, कुटुंब आणि जबाबदाऱ्या पार पाडण्यात इतके रमून गेलो की स्वतःचे अस्तित्वच कुठेतरी हरवून बसलो. स्वतःवर प्रेम करणे, स्वतःसाठी काहीतरी करणे हे मात्र कायमच मागे पडत गेले. लग्नाआधी आपल्या मनात अनेक स्वप्न होती, अनेक अपेक्षा होत्या. काहीतरी स्वतःसाठी करायचे होते, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायची होती. पण हळूहळू दुसऱ्यांची स्वप्ने आणि अपेक्षा पूर्ण करण्यातच आयुष्य कधी पुढे सरकत गेले हे कळलेच नाही. कधी एखादे काम करायचा कंटाळा आला, मन थकले, तरी कुणाला काही न सांगता आपण शांतपणे ते करत राहिलो. 4 लोक काय म्हणतील आणि 4 लोकांना काय वाटेल या विचारांच्या कात्रीत अडकून जगत राहिलो. पण त्याच 4 लोकांनी कधी विचारले नाही की तू कशी आहेस, तू थकली असशील, थोडा आराम कर. शरीराने कधी थकवा दाखवला नाही आणि मनानेही कधी कोणाला नकार दिला नाही. जे आले ते स्वीकारत गेलो, सहन करत गेलो आणि भविष्यात सगळे ठीक होईल या आशेवर जगत राहिलो. सगळ्यांचा विचार करता करता आपण स्वतःचा विचार करायलाच विसरून गेलो. आणि जेव्हा शरीर साथ देईनासे झाले, वाढत्या वयाच्या तक्रारी सुरू झाल्या, विसरभोळेपणा, थकवा जाणवू लागला, तेव्हा कुठेतरी जाणवले की आता आपण म्हातारे झालो आहोत, पण स्वतःसाठी जगलोच नाही. आयुष्यभर जबाबदाऱ्या पूर्ण केल्या, प्रत्येकासाठी काही ना काही केले, पण त्याच वेळी स्वतःसाठी थोडा वेळ काढला असता, आपल्या आवडीनिवडींना महत्त्व दिले असते, आरोग्याकडे थोडे अधिक लक्ष दिले असते, तर आज या वयात चांगले आरोग्य आणि शांत मन याचे समाधान मिळाले असते. पण त्याच क्षणी अंतर्मनातून एक आवाज आला, थोडे थांब, एवढा विचार करू नकोस, अजूनही वेळ गेलेली नाही. जे आयुष्य तू इतके दिवस जगू शकली नाहीस, ते अजूनही जगू शकतेस. हो, मान्य आहे, कर्तव्य निभवताना तू स्वतःसाठी जगायचे विसरलीस. पण आता 2 मिनिटे शांत बस, दीर्घ श्वास घे आणि मनातील सगळे ओझे थोडे बाजूला ठेव. जे दिवस गेले ते परत येणार नाहीत, हा निसर्गाचा नियमच आहे. पण जे केले ते तुझे कर्तव्य होते, तुझे कर्म होते. मात्र काळानुसार काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात. हेच सांगण्यासाठी जणू परमेश्वर तुझ्याशी तुझ्या अंतर्मनातून बोलत आहे. आता परिस्थितीला दोष देणे थांबव आणि पुढचा प्रवास स्वतः ठरव. आतापर्यंत तू दुसऱ्यांच्या निर्णयांवर चालत आलीस, पण आता स्वतःचे निर्णय स्वतः घे, कारण आजचे निर्णयच तुझे उद्याचे भविष्य घडवतील. आपल्या शरीराला आणि मनाला झेपतील एवढ्याच जबाबदाऱ्या स्वीकार. हे मीच केले पाहिजे आणि माझ्याशिवाय काही होणारच नाही हा भ्रम सोड. तू नसलीस तरी जग थांबणार नाही. जबाबदाऱ्या आणि कामे सुरूच राहतील. आजपर्यंत तू केलीस, उद्या दुसरे कुणीतरी करेल. आणि आता जर शरीर साथ देत नसेल, मन थकत असेल, तर ते मान्य करायला भीती कसली? वयानुसार हे बदल प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, सगळ्यांना ते समजते. फक्त आतापर्यंत तुझ्यामुळे सगळे सुरळीत चालत आले म्हणून कुणी तुला थांबायला सांगितले नाही.
म्हणून आता स्वतःचा विचार करणे गरजेचे आहे. आता स्वतःसाठी जग. ज्या गोष्टी तुला करायच्या होत्या पण कर्तव्यांच्या ओझ्याखाली राहून गेल्या त्या आता कर. त्यातून तुला मन शांती मिळेल, आनंद मिळेल आणि तुझे मानसिक स्थैर्य टिकून राहील. मन शांत असले की जीवनातील संकटे, अडचणी आणि चढ उतार यांचा सामना करण्याचे बळ आपोआप मिळते. व्यायाम कर, आहाराकडे लक्ष दे, थोडे बाहेर फिरायला जा, निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालव. यामुळे शरीर आणि मन दोन्ही निरोगी व उत्साही राहते. माणसाने आयुष्याच्या उतारवयात संसारातील अनावश्यक ताण तणाव सोडून स्वतःचे आरोग्य जपत आध्यात्मिक मार्गाकडे वळावे. नको ते विचार सोडून स्वतःमध्ये देव शोधावा. कारण एक ना एक दिवस प्रत्येकाला हे जग आणि हे शरीर सोडून जावे लागणार आहे. त्यानंतर पुन्हा हा जन्म मिळेल की नाही हे कोणालाच माहीत नाही. संत कबीर म्हणतात, दुनिया में लाखों का मेला जुडा, हंस जब जब उडा अकेला उडा. म्हणून आज स्वतःला एकच सांग, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःचे अस्तित्व पुन्हा जागृत कर आणि आता स्वतःसाठी जग. स्वतःसाठी जगणे म्हणजे स्वार्थीपणा नव्हे, तर आयुष्यभर इतरांसाठी जगताना हरवलेल्या स्वतःच्या अस्तित्वाला पुन्हा जागृत करून स्वतःशी केलेला एक मनापासूनचा तह आहे. तुमचे मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन लिखाणासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.